नमस्कार मंडळी, हर हर महादेव. आज महाशिवरात्री आहे. सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या सर्व रांगोळ्या आधी चॅनलवर अपलोड झाल्या आहेत. आजची रांगोळी ही विशेष आहे. आजच्या रांगोळ्या एक नसून 3 रांगोळ्या आहेत आणि आज ज्या रांगोळ्या मी दाखवत आहे, आज ज्या रांगोळ्या मी काढण्याचा प्रयत्न केला आहे त्या रांगोळ्या आपण दररोजसाठी दारात, उंबरठ्यात, देवघरात, अंगणात कुठेही काढू शकतो. अशा खूप साध्या आणि सोप्या आहेत. चला तर मग बघूया आजच्या रांगोळ्या कशा काढल्या गेल्यात ते.